विरोधी पक्षनेत्याला बालकबुद्धी म्हणण्यास संविधानाचा अपमान. पंतप्रधान मोदींच्या राहुल गांधींवरील टीकेला संजय राऊतांचं जोरदार उत्तर, तर बालकबुद्धीच्या नेत्यानं तुम्हाला घाम फोडला असं म्हणत राऊतांचा मोदींना खोचक टोला. नाना पटोले क्रिकेटच्या मैदानात उतरण्याबाबत चर्चा, पटोले एमसीए अध्यक्षपदाची निवडणूक लढण्याची शक्यता, अमर काळेंच्या निधनामुळे एमसीएचं अध्यक्षपद रिक्त. केंद्र सरकारकडून मक्याच्या आयात शुल्क शून्यावर आणून 5,00,000 टन मका आयातीचा निर्णय, तर कांदा उत्पादकांपाठोपाठ आता मका उत्पादकही अडचणीत येणार. राष्ट्रवादी विधानसभेच्या 85 जागांवर लढणार अजित पवारांचा आमदारांच्या बैठकीत दावा, तर मित्रपक्षांबाबत वादग्रस्त विधानं टाळण्याच्या अजितदादांच्या कार्यकर्त्यांना सूचना. एसटी आणि एससी मतांसाठी भाजप आक्रमक, भाजपच्या एससी एसटी मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांसोबत फडणवीसांची चर्चा, विधानसभा निवडणुकीमध्ये बेसावध न राहण्याच्या सूचना. शेअर मार्केटच्या इतिहासात आतापर्यंतचा सर्वात मोठा विक्रम, सेन्सेक्सनं पार केला विक्रमी 80,000 अंकांचा टप्पा, तर निफ्टीनंही केला 24,000 वर व्यवहार. सेबीनं पाठवलेल्या नोटीशीला हिंडनबर्ग कडून उत्तर, अदानी समूहाला वाचवण्यासाठी सेबीचा प्रयत्न असल्याचा हिंडनबर्गचा दावा, तर आमचा अहवाल अचूक असल्याचंही हिंडनबर्गनं केलं स्पष्ट. माऊलींची पालखी अवघड दिवेघाट पार करून सासवड मुक्कामी, तुकोबांची पालखी लोणी काळभोर होऊन यवतकडे प्रस्थान करणार. भारतीय संघ उद्या मायदेशात परतणार, चक्रीवादळामध्ये अडकलेल्या टीम इंडियाचा मार्ग मोकळा, भारतीय संघ उद्या पहाटे चार्टर्ड विमानानं दिल्लीला पोहोचणार. महायुतीमध्ये तेढ निर्माण होणारी, वक्तव्य करणाऱ्यांची पक्षातून हकालपट्टी होणार, भाजप शिवसेना शिंदे पक्ष आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची प्रवक्त्यांना तंबी. विधान परिषदेच्या 9 जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या आमदारांना सूचना, तर विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागण्याचेही आदेश. विधान परिषदेसाठी माविआची रणनीती ठरली आहे, राष्ट्रवादी एसपीच्या शशिकांत शिंदेंचं निवडणुकीबाबत वक्तव्य, तर निवडणूक बिनविरोध होण्याचीही शिंदेंकडून इच्छा व्यक्त. कोल्हापुरात गुप्तधनासाठी नरबळी देण्याचा धक्कादायक प्रकार, घरात खड्डा खोदून सुरू होते अघोरी प्रकार, मांत्रिकासह 6 जणांवर गुन्हा. संभाजी भिडेंविरोधात काँग्रेस आणि राष्ट्रवादी एसपी आक्रमक, संभाजी भिडेंनी महिलांविषयी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ काँग्रेस राष्ट्रवादी एसपीचं पुण्यात आंदोलन. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींना पंढरपूरच्या आषाढी वारीचं निमंत्रण, शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये प्रणिती शिंदे, संजय दीना पाटील, धैर्यशील मोहिते पाटलांकडून राहुल गांधींना वारीचं निमंत्रण. नागपूरमध्ये सेतू केंद्रावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांची मोठी गर्दी, सकाळपासूनच महानगरपालिकेमध्ये नागरिकांची गर्दी. अजित पवारांकडून सांगली महापालिकेला 50 कोटी रुपयांचा निधी मंजूर, तर 15 ऑगस्टपूर्वी सर्व कामांच्या निविदा प्रक्रिया पूर्ण करून प्रत्यक्ष कामांना होणार सुरुवात. रायगडमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी सेतू केंद्रावर महिलांची मोठी गर्दी, प्रशासनानं गावगावी कॅम्प लावावे महिलांची मागणी. हिजाबबंदीनंतर चेंबूरच्या आचार्य मराठे कॉलेजमध्ये जीन्स टी शर्टलाही मनाई, ड्रेस कोडमुळे विद्यार्थ्यांची डोकेदुखी वाढली. यवतमाळमध्ये 21 बुलेटराजांवर कारवाईचा बडगा, वाहतूक शाखेनं सायलेन्सर जप्त करत ठोठावला दंड, कारवाईमध्ये 1,79,000 रुपयांचा दंड आकारण्यात आला. सोलापुरात शिवसेना जिल्हाप्रमुखाविरोधात खंडणीचा गुन्हा, जिल्हाप्रमुख मनुष्य काळजेसह ड्रायव्हरवर गुन्हा दाखल, ठेकेदाराला धमकावून मारहाण केल्याचा आरोप. कल्याणमध्ये 4 मजली इमारतीचा भाग बाजूच्या मंदिरावर कोसळल्याची घटना, दुर्घटनेत तरुण थोडक्यात बचावला, तर धोकादायक इमारतींचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. मनोज सरांगे 6 जुलैपासून मराठवाडा दौऱ्यावर, मराठा आरक्षणाच्या जनजागृतीसाठी सरांगेंची संवाद रॅली, तर हिंगोलीपासून रॅलीला होणार सुरुवात. नागपूर दीक्षाभूमी प्रकरणी 15 जणांवर गुन्हा दाखल, तोडफोड प्रकरणी नागपूर पोलिसांची कारवाई, आंदोलनानंतर दीक्षाभूमीकडे जाणारे सर्व रस्ते बंद. संभाजीनगरमध्ये 5 जुलैपासून शाळाबाह्य मुलांसाठी शिक्षण विभाग शोध मोहीम राबवणार, अनियमित आणि स्थलांतरित मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी महत्वाचा निर्णय. यंदा आषाढी यात्रेमध्ये प्रथमच चंद्रभागेत नौका विहार करणाऱ्या वारकऱ्यांना लाईफ जॅकेट मिळणार, सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. नेपाळमध्ये प्रचंड सरकार अडचणीत, 2 वर्षांमध्ये तिसऱ्यांदा सरकार बदलण्याची शक्यता, केपी शर्मा ओलींच्या पक्षानं प्रचंड सरकारचा पाठिंबा काढला.
लोकशाही मराठी ऐका पहा जागरूक रहा।